आज मी तुम्हाला रताळ्याचे वडे करून दाखवणार आहे। हे वडे तुम्ही उपासाला सुद्धा करू शकता किंवा सहज घरी कोणी पाहुणे आले तरी सुद्धा बनवू शकता। खूप कमी असे जिन्नस वापरून आपण हे वडे आज बनवणार आहोत। सुरुवात करूया। हे वडे बनवण्यासाठी मी 2 मोठी रताळी छान सोलून किसून घेतलेली आहेत। तिथे मी पाण्यात ठेवली आहेत काळी पडू नयेत म्हणून। 1 टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं आहे। गॅस ऑन करते। 1 टीस्पून जिरं घातले, 1 इंच आलं आणि 4 हिरव्या मिरच्या असं जाडसर वाटून घेतलेले ते घालून घेते। हे व्यवस्थित परतून घेऊया। चवीप्रमाणे मीठ घालणार आहे। हे एकदा नीट ढवळून घेते। ही जी किसलेली रताळी आहेत ह्यातलं पाणी आपण हाताने असं पिळून घ्यायचंय आणि ही रताळी फोडणीत घालायची। हे ढवळून घेऊया। व्यवस्थित असं ढवळून झाल्यानंतर ह्याच्यात 2 टेबलस्पून एवढी कोथिंबीर घालणार आहे। कोथिंबीर घातल्यावर सुद्धा ढवळायचे। मध्यम गॅसवर 5 मिनिटं आपल्याला ह्या रताळ्यांना वाफ द्यायची। 2-3 मिनिटं झालेली आहेत। एकदा आपण हे ढवळून घेऊया। रताळं शिजायला वेळ लागत नाही, रताळं पटकन शिजतं। तुम्ही बघू शकता याचा रंग सुद्धा बदललेला आहे। आता ह्याच्यात पाव कप एवढं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया। सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करूया आणि आता पुन्हा 2-3 मिनिटं ह्याला वाफ घ्यायची। टोटल हे शिजायला 5 ते 6 मिनिटं लागतात। आता जर तुम्हाला वाटलं की हे खाली चिकटतंय, इथे बघू शकता असं जर चिकटतंय असं वाटलं तर एक पाण्याचा हपका मारायचा ह्याच्यावर आणि पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं। एकदा चेक करूया। हे व्यवस्थित शिजलेलं आहे। रताळ्याचा किस जोपर्यंत थंड होतोय तोपर्यंत आपण साबुदाण्याच्या पिठाची स्लरी तयार करूया। तर आता इथे मी 3 टेबलस्पून एवढं साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे। तर आता ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालून आपण ह्याची स्लरी बनवूया। 10 ते 12 चमचे एवढं पाणी गेलेलं आहे। हे आता ह्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता। हे साधारण आपल्याला एवढं जाडसर हवं आहे। चिमूटभर मीठ घालते। तर हे आता मी बाजूला ठेवते। हे आता साधारण कोमट आहे, थंड झालेलं आहे पण थोडंसं कोमट आहे। आता हे जेव्हा कोमट आहे त्याच वेळेस आपण ह्याच्यात उरलेली म्हणजे 2 टेबलस्पून एवढी कोथिंबीर ॲड करूया। 2 ते 3 टेबलस्पून एवढं साबुदाण्याचं पीठ घालूया। हे पीठ आपण बाइंडिंगसाठी घालतोय। आता सगळं व्यवस्थित मिक्स करूया। व्यवस्थित हे मिक्स झालेलं आहे। एकीकडे मी इथे तेल सुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे। तर आता आपण गोळे करून घेऊया। आता इथे मी हाताला थोडंसं तेल लावून घेते आणि हे रताळ्याचे आपण गोळे तयार करून घेऊया। साधारण ह्या साईजचे मी गोळे करते। अशा प्रकारे सगळे गोळे आपण तयार करून घेऊया। आता हे जे गोळे तयार केलेले आहेत त्यातला एक आपण घेऊया। ह्या स्लरीमध्ये बुडवूया। सगळ्या बाजूंनी ह्याला छान ही स्लरी लागली की हा साबुदाण्याच्या पिठात आपण घोळवून घेणार आहोत। आता नेहमी आपण जेव्हा घोळवतो तेव्हा दुसऱ्या हाताने ह्याच्यावर पीठ टाकायचे आणि मग हा रोल करायचे। बघू शकता अशा प्रकारे ह्याला सगळीकडून हे छान साबुदाण्याचं पीठ लागलेलं आहे आणि हे आपण असे ठेवणार आहोत। अशाच प्रकारे हे सगळे रताळ्याचे वडे आपण करून घेऊया। तेल तापलेलं आहे। गॅस आता मीडियम करूया आणि आता हे वडे तळून घेऊया। सगळ्या साईडनी फिरवून फिरवून आपल्याला हे वडे अगदी खरपूस तळून घ्यायचे। हे वडे बघू शकता हे तळून मस्त झालेले आहेत पण याचा रंग बघू शकता तुम्ही। असा साबुदाण्याच्या पिठामुळे असा मस्त व्हाईट कलरच ह्याचा राहिलेला आहे, बघू शकता। हे आता आपण काढून घेऊया। अशा प्रकारे सगळे वडे आपण तळून घेऊया। उपासाचे रताळ्याचे वडे तयार आहेत। हे वेगवेगळ्या प्रकारांनी करता येतात। ह्याच्यात जर तुम्हाला आणखी काही व्हेरिएशन हवं असेल तर मला नक्की सांगा, मी तुम्हाला ते करून दाखवीन। हे उपासाच्या चटणीसोबत खूप छान लागतात। करून पहा, खाऊन पहा आणि कसे झालेत ते मला कळवा सुद्धा। आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक
शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटतोय पुढच्या भागात.